ये पहले ये दिखाएंगे कि नमस्कार, माझं नाव महेश सायके. सध्या आपलं जे आहे इन्फ्रास्ट्रक्चर हे डॉन बॉस्को इंजिनिअरिंग कॉलेज विद्याविहार इथलं आहे आणि आपला जो इन्स्टिट्यूट आहे स्किल कॅरमॅक टेक्निकल इन्स्टिट्यूट, ओके, स्किल कॅरमॅक टेक्निकल इन्स्टिट्यूट आणि डॉन बॉस्को यांचं टायअप आहे. या माध्यमातून आपल्याला हा जो पूर्ण सेटअप आहे पी सीचा साधारण बघताय पूर्ण साधारण एक 15 पी सीचा सेटअप आहे. त्याच्यामध्ये मास्टर कॅम्प, डेल कॅम्प हे सगळे सॉफ्टवेअर आम्ही लोड केलेले आहेत जेणेकरून मुलांना कॅड डिझायनिंग करता आलं पाहिजे. कॅड डिझायनिंग झाल्यानंतर आपण या ठिकाणी एंट्री करू शकतो. तो अगेन स्टुडंटने तिकडे डिझाईन करायचं, डिझाईन केल्यानंतर प्रोग्रामिंग करायचं आणि प्रोग्रामिंग केल्यानंतर लगेच त्यांनी ह्या मशीनवरती तो एक्झिक्यूट देखील करू शकतो. नंतर या मशीनवर हा एक पार्ट चालू आहे. अशा पद्धतीने डेलकॅम सॉफ्टवेअरमध्ये 3D कटिंग केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी मशीन पण आहे. तो अशा पद्धतीने पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर आहे. कॅड लॅब आहे, CNC BMC आहे, CNC लेथ आहे आणि हा प्रॉपर एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे. या ठिकाणी आपण प्रोडक्शन पण जॉब कटिंग करतो. तो सर प्लीज या ठिकाणी मुलांना शिकण्यासाठी